friends. Welcome to KM English World. Since the last 3 to 4 days, we had been talking about two paragraphs of the lesson and encounter of a special kind. गेले बरेच दिवसापासून 4-5 दिवसापासून आपण या धड्याचे 2 पॅराग्राफ्स सॅम्पल्स किंवा मॉडेल्स म्हणून पाहिले, ज्याच्यामध्ये सर्व क्वेश्चन सुद्धा आपण A1 पासून ते A5 पर्यंत सुद्धा कसे सॅम्पल क्वेश्चन्स असतील त्याच्याबद्दल डिटेल आपण माहिती घेतली. टुडे वी आर गोइंग टू टॉक अबाउट इन कंटिन्युएशन विथ द अदर पॅराग्राफ्स ऑल्सो. तर आपण पुढचे पॅराग्राफ नंबर 3, 4 and 5 that we are going to talk today. First of all, I will read these three paragraphs first of all. So listen them very carefully. जेव्हा मी पॅराग्राफ वाचतोय तेव्हा आपण आपलं कोर्सबुक समोर उघडं करून ठेवायचंय आणि लाईन टू लाईन पाहायचंय. हे कशासाठी पाहायचंय? इथं आपण 2 ते 3 स्किल डेव्हलप करणार आहोत. क्रमांक 1, आपण लिसनिंग स्किल आपलं डेव्हलप करणार आहोत की मी केलेले उच्चार, प्रोनाऊन्सिएशन्स तुम्ही सुद्धा जशाच तसे उच्चार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दॅट इज डेव्हलपिंग लिसनिंग स्किल. त्याचबरोबर आपण इथं रिडिंग स्किल सुद्धा डेव्हलप करणार आहोत. कसं डेव्हलप करणार आहोत? तर जे उच्चार आपण ऐकताय तेच उच्चार आपण त्याच उच्चाराच्या पद्धतीनं पुन्हा ते रीड करायचं आहे. पॅसेज लाऊड रिडिंग करायचे आहे, त्याची सायलेंट रिडिंग करायची आहे आणि ते प्रोनाऊन्सिएशन आपण रिपीट करायचे, जेणेकरून यू कॅन इम्प्रूव्ह युअर प्रोनाऊन्सिएशन्स टू. हा एक त्याच्या मागला स्किल डेव्हलपमेंटचा महत्वाचा भाग आहे. ते पण स्किल आपलं डेव्हलप होतं आणि त्याचबरोबर आपण किती काळजीपूर्वक त्याच्याकडे पाहतो, किती म्हणजे स्किमिंग करतो, हेही त्याच्यामधनं आपल्या लक्षात येणार आहे. तर आपण पाहूयात. आपण सर्वजण कम ऑन पेज नंबर 8, पॅराग्राफ नंबर 3 आय विल रीड. तर पूर्वी आपण 2 पॅराग्राफ मध्ये हेही पाहिलेलं आहे की लेखकाचे वडील जे एका खाजगी कंपनीमध्ये मेडिकल प्रोफेशनल म्हणून कार्यरत असतात, त्यांचं घर त्या कॅम्पसमध्ये असतं हे आपण पाहिले आणि आपण हेही पाहिले की कॅम्पस फार सुंदर असतो. त्याचबरोबर ते लंगूरची गोष्ट आपण पाहिली की म्हणजे त्या ऑफिसर्स क्लबच्या बाजूला ते जे अस्वट ट्री होतं त्याच्यावरती त्यांनी त्यांचं डेन बनवलं होतं आणि मग तिथं ते राहत होते आणि अशा पद्धतीचा हा सुंदरचा परिसर होता. आणि तो सॅटरडे होता, ऍज अर्लियर वी टॉक दॅट इट वॉज सॅटरडे अँड इट वॉज द टाइम ऑफ नून when all his family members had taken their lunch and सगळे आराम करत होते आणि लेखक मात्र ते मॅगझिन्स वगैरे वाचण्यामध्ये एनग्रॉस्ड होते. इथपर्यंत आपण आलो होतो. आपण कंटिन्यू करूया. आफ्टर अ हेवी लंच my parents and my younger sisters lay down for an afternoon nap and I settled down with a storybook. The quiet afternoon presented the perfect backdrop for reading an adventure story. The silence was occasionally broken by the sound of my family snoring, the intermittent chirping of house sparrows, a harsh cawing of crows, the shrill call of a kite flying high above the ground. Minutes ticked by. I became deeply absorbed in the book. Suddenly, I heard a group of street dogs barking furiously in the distance. I chose to ignore the commotion, thinking that the pack of dogs might have cornered the hapless pig. But soon the barking became louder and more aggressive, and the alarmed cawing of a flock of crows added to the cacophony. I also heard the disturbance approaching closer. Curiosity got the better of me. Leaving the book aside, I rushed to the veranda to see what was going on. I glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. A big male langur, apparently the leader of its group, was holding a baby langur in his hands and mercilessly biting it all over with definite intent to kill. The helpless mother of the baby and other lesser members of the langur group were scattered on the roof of the building nearby, watching the baby being killed. I recalled the terrible custom in the animal clan, according to which a dominant male usually does not allow other male baby or adult to survive within its group. अशा रीतीनं आपण हा 3 पॅराग्राफचा हा आपण पॅसेज
3 paragraphs that we have come across. Now let us talk them line to line. After a hearty lunch, भरपेट जेवण झाल्यानंतर, the word is hearty here. आता तसं या शब्दाचा अर्थ याचा इथे येणार नाही. या ठिकाणी फुल लंच, पोटभर जेवण झाल्यानंतर, अगदी मनसोक्त जेवण झाल्यानंतर जे आपण म्हणतो. आफ्टर अ hearty lunch, my parents and my younger sisters lay down for an afternoon nap. माझे parents, my parents means the writer's parent, the narrator's parent. दुपारचं जेवण झालं आणि लेखकाचे आई वडील आणि त्याचबरोबर त्यांचे सिस्टर्स, यंगर सिस्टर, त्यांच्या छोट्या सिस्टर्स, ले डाऊन फॉर आफ्टरनून नॅप, दुपारची थोडी डुलकी घ्यावी. नॅप, द वर्ड हिअर इज नॅप, यु नो, दिस इज नॅप. स्लीप ज्याला आपण म्हणतो, स्लीप म्हणजे लॉंग स्लीप, बट नॅप इज शॉर्ट स्लीप, as we can say as like this, शॉर्ट स्लीप, ज्याला आपण छोटी झोप किंवा डुलकी आपल्या मराठी भाषेमध्ये आपण म्हणतो. तर तशी झोप घेण्यासाठी ते गेले. अँड आय सेटल डाऊन विथ अ स्टोरी बुक, आणि मी मात्र माझं स्टोरी बुक घेऊन त्या ठिकाणीच तिथं थांबलो, म्हणजे तिथंच बसलो. द क्वाइट आफ्टरनून प्रेझेंटेड द परफेक्ट बॅकग्राऊंड फॉर रीडिंग अन ॲडव्हेंचर स्टोरी. द रायटर इज सेइंग दॅट द बॅकग्राऊंड वॉज देअर, द atmosphere was very silent, and this atmosphere provided him the perfect background to read the adventure story. ते वातावरण एकदम असं झालं की जणू काही आता काय कुठली तरी साहसी धाडसी स्टोरी आपण पहावी, वाचावी, अशा पद्धतीचं लेखकाला वाटलं. The silence was occasionally broken by the sound of family snoring. आणि हे इतकं भयानक शांतता कधी कधी ब्रेक व्हायची. It was being broken down. Actually, there is a phrase. It is to break down. To break down means to disassemble, to cut, तुटणे, मोडणे, फोडणे, कट होणे, as like that. तर अशा रीतीने ती शांतता एकदम भंग होत होती. The silence was occasionally broken by the sound of a family snoring. तुम्हाला माहित असेल की म्हणजे स्नोरिंग, गुरण्याचा आवाज येणे थोडा थोडा असा. तर अशा पद्धतीनं फॅमिली वॉज रेस्टिंग आणि त्यांचा थोडा आवाज येत होता. द इंटरमिटंट चॉपिंग ऑफ हाऊस स्पॅरोज. बाय द सेम वे इन दिस सायलेंट सिच्युएशन ऑर द ॲटमॉस्फिअर, देर वर सम स्पॅरोज सिटिंग ऑन द ट्रीज अँड समवेअर देर वर चॉपिंग. चिमण्याचा काही चिवचिवाट सुद्धा त्या उन्हाच्या वेळी, दुपारच्या वेळी त्या भयानक शांततेमध्ये शांतता भंग करत होता. हार्श क्राइंग ऑफ अ क्र. क्र मीन्स कावळा. कावळ्याचा जोरात हार्श रूढ, ज्याला आपण मोठो, भयानक, मोठा, तर अशा कावळ्यांचा आवाज तो सुद्धा शांतता भंग करत होता. हार्श क्राइंग ऑफ अ क्रोज, द श्रिल कॉल ऑफ अ काइट फ्लाइंग हाय अबव द ग्राउंड. आणि अशा रीतीने एकंदरीत सगळ्यांचा हा गोंगाट, like family snoring was there, the chirping of the sparrows, as well as crying of the crows, and shrill call of a kite flying. हे सगळे भयानक जी शांतता होती त्या कधी कधी भंग करत होता. Minutes ticked by. अशातच काही वेळ निघून गेला. I became deeply absorbed in the book. आणि नेमकं याच वेळी मी आय बिकेम डीपली absorbed in the book. The word I, you know, it comes for the narrator. This word comes to narrator. I became deeply absorbed. मी त्या पुस्तक वाचण्यामध्ये गुंग होऊन गेलो. मी हे तुम्हाला कशासाठी सांगतोय? मी तुम्हाला हे याच्यासाठी सांगतोय की while writing and dealing with a true question or A5, that is personal response question, open-ended question, you have to write your own words and making them into indirect speech. तुम्हाला याची वाक्य ही इनडायरेक्ट स्पीच मध्ये करून लिहावी लागतात. म्हणजे तुम्हाला जर तिथं प्रश्नामध्ये किंवा पॅराग्राफमध्ये आय दिलेला असेल तर तुम्हाला त्याचा अर्थामध्ये ही लिहावं लागेल किंवा द नरेटर लिहावं लागेल.
तर अशा रीतीनं लेखक तिथं पुस्तक वाचण्यामध्ये गुंग होऊन गेले. सडनली आय हर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स बार्किंग फ्युरियसली इन द डिस्टन्स. अचानक असं झालं की रस्त्यावरच्या कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज, सडनली द रायटर हर्ड द बार्किंग dogs, sound of barking dogs furiously in the distance. काही अंतरावर त्यांना आवाज आला. I chose to ignore the commotion. पहिल्यांदा लेखकानं he chose to neglect the commotion. This is commotion. Commotion, that is noise. Commotion. I chose to ignore the commotion, thinking that the pack of dogs might have cornered the hapless pig. लेखकानं सुरुवातीला या घटनेकडे दुर्लक्ष प्रयत्न याच्यासाठी केला की त्याला असं वाटलं की कुठल्या तरी एका पिगला, एका डुकराला कुत्र्याच्या म्हणजे या सगळ्या कळपानं कदाचित त्याला पकडलं असावं आणि कॉर्नर्ड केलं असावं, एका कोपऱ्यात घातलं असावं आणि ते कदाचित हा गोंधळ असावा असं त्याला वाटलं. सो इन द इनिशियल स्टेज द रायटर ऑल्सो निग्लेक्टेड द बार्किंग अँड द कमोशन, द नॉइज. नेक्स्ट, बट सून द बार्किंग बिकेम लार्जर अँड मोर अग्रेसिव्ह. परंतु प्रकार असा झाला की ते जे कुत्र्याचं भुंकणं होतं ते काही थांबलंच नाही. इट डिड नॉट स्टॉप बट इट वेंट ऑन इन अ लार्जर वे. या उलट ते वाढलंच आणि त्याचबरोबर इट बिकेम अग्रेसिव्ह. एवढं तेच नाही तर ते अग्रेसिव्ह सुद्धा झालं. म्हणजे पहिल्यापेक्षा ते जास्त अग्रेसिव्ह झालं, आक्रमक झालं. बिकेम अग्रेसिव्ह अँड द अलार्म्ड क्राईंग ऑफ फ्लॉक्स ऑफ crows added to the cacophony. आणि एवढंच नाही तर याच्यामध्ये कावळ्यांचा जो कावकावपणा होता किंवा ज्याच्या कावळ्यांचा कावकाव आवाज होता तो सुद्धा या कमोशन मध्ये, या गोंधळामध्ये त्याची पण भर पडली. मीन्स by all round the commotion became furious and aggressive as the crows were furiously crying, the dogs were furiously and aggressively barking. Means it became the commotion became louder more. आवाज आणखीन वाढू लागला. I also heard the disturbance approaching closer. आणि एवढंच नाही, हा सगळा गोंगाट वरचेवर लेखकाला क्लोजर येत असताना दिसला. क्लोजर दॅट इज नियर, क्लोजर दॅट इज नियर. अगदी जवळ येत असताना त्याला लेखकाला तो गोंगाट दिसला. क्युरिओसिटी गॉट द बेटर ऑफ मी. आत्ता मात्र लेखकाला थांबणं शक्य नव्हतं. द रायटर कुड नॉट कंट्रोल हिमसेल्फ. लेखक काही आता पुस्तकामध्ये एंग्रॉस नाही होऊ शकले. He was disturbed and he was also eager to make known what was going on there on the road and somewhere from where the commotion was coming here. आवाज कुठून येतोय हे पाहण्यासाठी लेखक सुद्धा उत्सुक होता. Leaving the book aside, म्हणून लेखकानं पुस्तक बाजूला ठेवलं. I rushed to the veranda to see what was going on. आणि शेवटी लेखकाने पुस्तक झाकून ठेवलं आणि he went into the veranda to see what was going on there. का नेमका काय प्रकार घडलाय हे पाहण्यासाठी लेखक उठले. नेक्स्ट पारा. I glanced towards the roof of the clubhouse. It is glance to look over. सहज नजर टाकणे पाहणे. I glanced towards the roof of the clubhouse and saw something horrible. As soon as the writer came out in the veranda and he glanced at the roof or the top of the clubhouse, of the officer's house, then the scene was very horrible. जेव्हा लेखकाने त्या ऑफिसरच्या क्लबच्या त्या रूफकडे पाहिलं तेव्हा ते दृश्य तर भयंकरच दिसलं. पुढे A big male langur. Now see what the scene was there. नेमकं लेखकाने काय पाहिलं हे पाहूया. The big male langur, apparently the leader of its group. त्यांच्यामध्ये तो जो लंगूरचा जो ग्रुप होता
त्याच्यातला जो मेल लंगूर असा स्ट्रॉंग होता, जो कदाचित अपरेंटली इट वॉज ही वॉज लुकिंग ॲज द ग्रुप लीडर, तो ग्रुपचा लीडर असावा कदाचित. लीडर म्हणजे नायक, द चीफ, द हेड, द सुप्रीम, was holding a baby langur in his hands and mercilessly biting it. तो जो डॉमिनंट मेल बिग लंगूर होता ना, त्यानं त्या बेबी लंगूरला एका पकडलं होतं इन हिज हँड्स अँड इट वॉज बायटिंग. आणि एवढंच नाही तर तो त्याला चावत होता, त्याचा चावा घेत होता. हे लेखकानं पाहिलं. ऑल ओव्हर विथ अ डेफिनेट इंटेंट टू किल. आणि एवढंच नाही, द इंटेन्शन ऑफ द मेल बिग लंगूर वॉज टू किल टू द बेबी लंगूर. स्पष्ट दिसत होतं त्या मेल लंगूरचा की इंटेन्शन किंवा उद्देश की त्या बेबी लंगूरला तो ठार मारणार होता. नेक्स्ट, the helpless mother of the baby and other lesser members of the langur group were scattered on the roofs. At the same time, his mother was also there. The baby langur's mother was also there, who was watching helplessly, and other langurs were also there, who were also helpless. They couldn't save the baby langur. त्याची आई होती, त्याचे बाकीचे लंगूर्स होते, परंतु सगळे हेल्पलेस होते, हताश होते. कोणी काही करू शकत नव्हतं आणि त्या बेबी लंगूरला वाचवू शकत नव्हते. डेस्परेटली दे वर वॉचिंग द सीन. हे सगळं हताश करणारं दृश्य निराश होऊन ते पाहत होते. The helpless mother of the baby langur and all the lesser members of the langur group were scattered on the roofs of the building nearby, watching the baby being killed. They could see in front of their eyes that the baby langur was being killed by the male dominant langur. स्पष्ट ते डोळ्यानं पाहू शकत होते, पाहत होते की त्या बेबी लंगूरचा या ठिकाणी खून होत होता, मारलं जात होतं. नेक्स्ट, आय रिकॉल द टेरिबल कस्टम इन द एनिमल क्लान according to which a dominant male usually does not allow other male baby or adult to survive within its group. आणि मला त्याच क्षणाला एकदम रिकॉल झाला. रिकॉल, द वर्ड इज रिकॉल हिअर. रिकॉल दॅट इज रिमेंबर. लेखकाला एकदम आठवलं, एकदम रिमेंबर झालं की प्राण्यांच्या त्या कळपामध्ये जो कुठला मेल डॉमिनंट असतो तो बाकीच्या बेबी मेलला अजिबात वाढू देत नाही, सर्वाईव्ह होऊ देत नाही, जिवंत राहू देत नाही. ही प्राण्यांच्या मधली टेंडन्सी आहे, त्यांची जीवन प्रणाली आहे. हे मला एकदम त्या क्षणाला आठवलं. मित्रांनो, अशा रीतीने हे 3 पॅराग्राफ्स आज आपण इथं लाईन टू लाईन पाहिलेले आहेत. आपण उद्याच्या या तासिकेमध्ये आपण या 3 पॅराग्राफ बद्दलच आपण विशेषतः A2, A1, A2, A3 आणि A4, A5 याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यातही विशेष आपण A3 आणि A4 दॅट इज व्होकॅब्युलरी अँड ग्रामर याच्याबद्दल डिटेल माहिती आपण उद्याच्या क्लासमध्ये आपण सविस्तर घेणार आहोत. आपण याच्या संदर्भात याच्याबद्दल आपण घरी त्याचा अधिकाधिक सराव करावा आणि आपण अभ्यासात व्यस्त राहावं. कुठेही बाहेर जाऊ नये. बेस्ट ऑफ लक.